सांगलीत आयुष संस्थेकडून मनपा शाळा क्रमांक 29चा एक वर्ग डिजिटल बनविला जाणार आहे. आयुष संस्थेचे अध्यक्ष अमोल पाटील यांनी माहिती दिली आहे. कुपवाड येथील आयुष सेवाभावी संस्थेकडून सांगली महापालिका शाळांना 20,000 वह्या प्रदान केल्यात. मनपा आयुक्त नितीन कापडणीस यांच्या हस्ते या वह्यांचे मनपा शाळेतील विद्यार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात वाटप करण्यात आले. यावेळी महापालिका शाळांना आणखी सक्षम करण्यासाठी दानशूर व्यक्ती संस्था यांनी मदतीसाठी पुढे यावे असे आवाहन मनपा आयुक्त नितीन कापडणीस यांनी केले. तर याला प्रतिसाद देत आयुष संस्थेकडूनच मनपा शाळा क्रमांक 29चा एक वर्ग डिजिटल बनवण्याची घोषणा आयुष संस्थेचे अध्यक्ष अमोल पाटील यांनी या कार्यक्रमात केली. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रात असणाऱ्या महापालिका शाळांची गुणवत्ता वाढावी आणि पटसंख्या वाढावी यासाठी मनपा आयुक्त नितीन कापडणीस यांनी विशेष प्रयत्न सुरू केले. शासनाच्या माझी वसुंधरा अभियान आणि स्वच्छ सर्वेक्षण 2022 अंतर्गत मनपा शाळांमध्ये विविध उपक्रम राबवले जात आहेत. मनपा शाळांच्या इमारतीपासून ते मुलांच्या बुद्धिमत्तेपर्यंत सर्व बाबी या महापालिका प्रशासनाकडून पुरवल्या जातात. याचबरोबर मनपा शाळेतील मुलांना अत्याधुनिक शिक्षण देण्याबरोबरच त्यांना स्पर्धात्मक उपक्रमासाठी तयार करण्याचे कामही मनपा शाळेतील शिक्षक करत आहेत. या नाविन्यपूर्ण उपक्रमामुळे महापालिका शाळेतील पटसंख्या 700 वाढली असून अजूनही विद्यार्थी पालकांचा मनपा शाळेकडे ओढा पाहायला मिळत आहे. मनपा शाळांमध्ये लागणाऱ्या आवश्यक साहित्यासाठी यापूर्वीही आयुक्त कापडणीस यांनी सामाजिक संस्था व्यक्ती यांना आवाहन केले होते. यालाच प्रतिसाद देत कुपवाड येथील आयुष्य सेवाभावी संस्थेने त्यांना आलेल्या CR निधीतून 20,000 वह्या या महापालिका क्षेत्रातील विद्यार्थ्यांना देण्याचा निर्णय घेतला. आज या 20,000 वह्यांचे विद्यार्थ्यांना वाटप केले. आयुक्त नितीन कापडणीस यांच्या हस्ते या वह्यांचे शाळा क्रमांक 1 विद्यार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात वाटप करण्यात आले. यावेळी उपायुक्त चंद्रकांत आडके, शिक्षण मंडळाचे प्रशासन अधिकारी पोपट मलगुंडे, लेखापाल गजानन बुचरे, सहाय्यक कार्यकारी अधिकारी सतीश कांबळे, समन्वयक तात्यासाहेब सौंदत्ते, आयुष संस्थेचे प्रमुख अमोल पाटील, संचालक महावीर पाटील, संचालक संतोष चौगुरे, महावीर पाराजे पाटील, अविनाश पवार, अजित कांबळे, चिंतामणी पवार, सूरज शेख आदी उपस्थित होते. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील महानगरपालिकेच्या 50 शाळांतील साधारणतः 5,500 विद्यार्थ्यांना आयुष सेवाभावी संस्था आणि भेल यांच्या संयुक्त विद्यमाने आज जवळजवळ 20,000 वह्यांचं वाटप करण्यात आलेलं आहे. आयुष सेवाभावी संस्था ही महानगरपालिकेला प्रत्येक उपक्रमात नेहमी मदत करत असते. अनेक सामाजिक कार्य ह्या संस्थेच्या माध्यमातून चाललेलं आहे. त्यांनी यापुढे महानगरपालिका शाळांमधील शैक्षणिक गुणवत्तेचा दर्जा उंचावण्यासाठी CSR माध्यमातून मदत करण्यासाठी प्रयत्नशील असण्याचं अभिवचन महानगरपालिकेला दिलेलं आहे. आज त्या दृष्टीने या कार्यक्रमास सुरुवात झालेली आहे. महानगरपालिका क्षेत्रातील विद्यार्थ्यांना सगळ्यात आधी वह्यांचं वाटप केल्यानंतर महानगरपालिकेच्या शाळांमध्ये डिजिटल लर्निंग किंवा ई लर्निंग सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी ते पुढाकार घेत आहेत. आयुष सेवाभावी संस्थेसोबतच महानगरपालिका क्षेत्रातील इतर दानशूर व्यक्ती संस्था यांनाही मी विनंती करेल की महानगरपालिका शाळांचा दर्जा उंचावण्यासाठी आपणही पुढाकार घ्यावा. आपल्याला ज्या ज्या गोष्टी महानगरपालिका शाळांसाठी देणं शक्य होईल त्या आपल्या आजूबाजूच्या शाळांमध्ये उपलब्ध करून द्यावेत आणि आपल्या ह्या छोट्याशा मदतीने आणि प्रयत्नाने महानगरपालिका शाळांचा शैक्षणिक दर्जा निश्चितच उंचावला जाईल अशी मला खात्री आहे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे शाळेची गुणवत्ता माननीय आयुक्त नितीन कापडणीस यांनी लक्ष घातल्यामुळे खूप चांगले बदल झालेले आहेत आणि पटी संख्या वाढत आहे. यालाच एक आम्ही सपोर्ट म्हणून शालेय साहित्य वाटप करत आहोत आणि CSR माध्यमातून आयुक्त साहेबांच्या खांद्याला खांदा लावून ई लर्निंग आम्ही करून देण्यासाठी CSR माध्यमातून प्रयत्न करून लवकरात लवकर आम्ही ते मंजूर करू आणि तात्काळ आत्ता एक वर्ग ई लर्निंग आयुक्त साहेबांच्या मान्यतेने आम्ही करत आहोत आणि आयुक्त साहेबांनी जे पाऊल टाकले ते खरंच खूप छान आहे. त्यामुळं सांगली मिरज कुपवाड महापालिकेचे सर्व शाळा चांगल्या प्रकारे चालू झाले आहेत आणि खाजगी शिक्षण संस्थेला नक्कीच ते भेटतील आणि ही पटसंख्या जास्त होऊन खाजगी शाळांमध्ये विद्यार्थी कमी जातील मला असं वाटतं आहे. आता